नमस्कार मित्रांनो, निगेटिव्ह थॉट्स कमी करण्याचे खूप सारे उपाय आहेत. तुम्हाला भरपूर उपाय सांगण्यात आले असतील, पण मी तुम्हाला असे 5 उपाय सांगणार आहे ज्यांच्या मदतीने आपण आपल्या जीवनातून, आयुष्यातून नकारात्मक विचार नक्की काढून टाकाल. अगदी सिंपल अशा या टिप्स आहेत, तर नक्की या सर्व टिप्स पाहून घ्या. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपलं मराठी इम्पॅक्टमध्ये. माझ्या मनात नकारात्मक विचार का येतात? हा प्रश्न तुम्हाला कधी ना कधी पडला असेलच. हे पहा, नकारात्मक विचार खूप सामान्य आहेत, परंतु अनेक कारणे त्यासाठी कारणीभूत असू शकतात. तुमच्या मनात नकारात्मक विचार असू शकतात कारण आम्ही सकारात्मकतेपेक्षा नकारात्मकतेने जास्त प्रभावित होतो. याचे उदाहरण म्हणजे आपल्या देशात सर्वात जास्त कमाई करणारे चित्रपट पहा. त्यामध्ये ॲक्शन भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. फायटिंग, व्हायलन्स याकडे आपला कल वाढत चालला आहे. पॉझिटिव्ह असणारे सीन्स खूप कमी झाले आहेत. आजकाल लव्ह स्टोरीज पण व्हायलंट पद्धतीने दाखवली जातात. गांधीजींच्या 3 माकडांचे चित्र आठवा. जसे आपण पाहतो, ऐकतो, बोलतो, तसेच आपली थिंकिंग शेप घेत असते. जगामध्ये एक बॅलन्स राखण्यासाठी पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी असते. हे तुम्हाला अजब वाटत असले तरी हे सत्य आहे. निगेटिव्हिटीमधून आपण शिकू शकतो, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करतो. पूर्वीच्या काळात पण देव आणि राक्षस हे दोन्ही असायचे. देव हे पॉझिटिव्हिटीचे प्रतीक आणि राक्षस हे निगेटिव्हिटीचे. देवानेच अशी सृष्टी निर्माण केली आहे जिथे मनुष्यास कळले पाहिजे की सकारात्मक आणि नकारात्मक यांच्यातील नेमका फरक काय असतो. मित्रांनो, नकारात्मकता काय असते हे जर तुम्हाला माहिती नसेल, तो शब्द तुमच्या डिक्शनरीतच नसेल, तर तुम्हाला कसे समजणार की आपण जे करत आहोत ते चांगले आहे की वाईट. त्यामुळे नकारात्मकतेकडे पाहून आपणास ओळखता यावे की ही गोष्ट वाईट आहे. याने आपला काहीच फायदा होणार नाही, उलट नुकसानच होणार आहे. हे समजल्यावरच तुमची सकारात्मक व्यक्ती बनण्यास सुरुवात होते व स्वतःचे भले होते. त्याचबरोबर संपूर्ण विश्वामध्ये देखील एक पॉझिटिव्ह एनर्जी रिलीज होते. आज जर आपण पाहायला गेलो तर जी व्यक्ती सतत निगेटिव्हिटीवर फोकस करते तिला नैराश्य आणि चिंता, ज्याला इंग्रजीमध्ये आपण डिप्रेशन आणि अँक्झायटी असे म्हणतो, यासारख्या मानसिक आरोग्याच्या स्थितीची लक्षणे असू शकतात. जसजशी लोकसंख्या वाढत चालली आहे तशी निगेटिव्हिटी देखील वाढत आहे. काळाच्या ओघात लोकांवर कामाचा ताण वाढत जातो. यासोबतच चिडचिड, चिंता, त्रास, नात्यातील कटुता इत्यादीही मनात वाढतात. ज्यांना हे दुःख नीट हाताळता येतं ते पुढे जातात, पण काही लोकांना या बाबी नीट हाताळता येत नाहीत. अशावेळी त्यांच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात. मनातील सतत नकारात्मक विचार अनेक प्रकारच्या समस्यांना एकत्र घेऊन येतात. यामुळे मानसिक समस्या तर वाढतातच, पण अनेक प्रकारच्या शारीरिक समस्यांनाही सामोरे जावे लागते. सततच्या नकारात्मक विचारामुळे रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, थकवा, निद्रानाश अशा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळेच मनात नकारात्मक विचार वाढू न देणे हे आपल्या आरोग्यासाठी अधिक महत्त्वाचे आहे. नकारात्मक विचार येणार नाही म्हणून नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. हे सोपं नसलं तरी येथे मी काही टिप्स सांगणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहू शकाल. आपल्या मनाला आनंदी करण्याचा मार्ग आपल्याकडेच आहे, तो म्हणजे मनातले नकारात्मक विचार काढून टाकणे. जर तुम्ही स्वतःहून मनातील नकारात्मक विचार काढले नाही तर तुम्हाला डॉक्टरकडे जावे लागेल आणि तुम्हाला डॉक्टर खूप सारे औषध देतील. त्या औषधामध्ये काय असते? निगेटिव्ह थॉट्स कमी करण्यासाठी आपली बॉडी जे केमिकल्स रिलीज करत असतात तेच असते, दुसरे काही नाही. जास्त गोळ्या खाणे हे आरोग्यासाठी हानिकारक असते. त्यामुळे आपण स्वतःहूनच विचार केला पाहिजे की आपल्याला स्वतःहून नकारात्मक विचार दूर करायचे आहेत की डॉक्टरच्या मदतीने. जर आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागलो तर आपले ब्रेन त्याप्रमाणे आपल्या बॉडीमध्ये असलेले नॅचरली केमिकल्स रिलीज करतात. त्यामुळे पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये उत्पन्न होते. तर चला तर पाहूयात या साध्या सोप्या अशा 5 टिप्स. नंबर 1, नकारात्मक विचार ओळखणे. अत्यंत महत्त्वाची. मित्रांनो, आपल्याला जी गोष्ट प्रॉब्लेमॅटिक वाटत आहे ती गोष्ट पूर्णपणे माहिती असली पाहिजे, मगच आपणास त्यावर सोल्युशन फाइंड आउट करता येईल. त्यामुळे आपले विचार ज्या वेगाने येतात त्याच वेगाने गायबही होतात. त्यामुळे त्यावेळेस नकारात्मक विचार पकडणे अवघड होते. नकारात्मक विचार ओळखण्यासाठी येथे काही मार्ग आहेत. तुमच्या भावनांकडे लक्ष द्या. आपल्या भावना अनेकदा आपल्या विचारांचे गुड इंडिकेटर्स असतात. तुम्हाला दुःखी, चिंताग्रस्त, रागावलेले किंवा निराश वाटत आहे का? या भावना अनेकदा नकारात्मक विचारांना जो थॉट पॅटर्न असतो त्यामधून उद्भवू शकतात. अंदाज लावणे. गोष्टी कशा वाईट होतील याविषयी तुम्ही निष्कर्ष काढत आहात का? लगेचच त्याच्या कन्क्लुजनवर पोहोचत आहात किंवा इतर लोकांचे जे तुमच्याबद्दल मत आहे त्याला तुम्ही नकारात्मकच आहे असा अंदाज लावत आहात का?
तुम्ही फक्त निगेटिव्ह डिटेल्सवर लक्ष केंद्रित करता आणि सकारात्मक पैलूंकडे दुर्लक्ष करता. सकारात्मक गोष्टींना सवलत देणे. तुम्ही सकारात्मक अनुभवांना महत्त्वाचे नसलेले मानता का किंवा लकी आहे म्हणून दूर करता? तर हे जे पॅटर्न होते आणि ते तुम्हाला कसे वाटते याबद्दल जागरूक राहून तुम्ही नकारात्मक विचार अधिक सहजपणे ओळखू शकता. एकदा तुम्ही त्यांना पकडल्यानंतर तुम्ही त्यांना आव्हान देऊ शकता आणि त्यांना अधिक सकारात्मक विचारांमध्ये बदलू शकता. आपण पहिल्या टिपमध्ये पाहिलात की कशा पद्धतीने नकारात्मक विचार ओळखायचे आणि आता वेळ आहे त्याच ओळखलेल्या विचारांना सकारात्मक विचारांमध्ये बदलण्याची. नंबर 2, नकारात्मक विचारांना अधिक वास्तववादी सकारात्मक विचारांनी बदलणे. उदाहरणार्थ, मी नेहमी गडबड करतो याऐवजी तुम्ही म्हणू शकता की कधीकधी माझ्याकडून चुका होतात, परंतु मी त्यांच्याकडून शिकू शकतो आणि पुढच्या वेळी चांगले करू शकतो. येथे काही उदाहरणे आहेत, त्याच्या माध्यमातून आपणास समजण्यास सोपे जाईल. नकारात्मक विचार, मी खूप अपयशी आहे, मला ही नोकरी कधीच मिळणार नाही. याच निगेटिव्ह थॉटला आपण पॉझिटिव्ह थॉटमध्ये कशा पद्धतीने कन्वर्ट करू शकतो हे पहा. ही मुलाखत उत्तम प्रकारे पार पडली नाही, परंतु मी अनुभवातून बरेच काही शिकलो. मी पुढच्या वेळी अधिक चांगली तयारी करेन. लक्षात ठेवा, तुमचे थिंकिंग पॅटर्न बदलण्यासाठी आपल्याला त्याचा पुन्हा पुन्हा सराव करावा लागतो. तुम्हाला लगेचच परिणाम दिसत नसल्यास निराश होऊ नका. हे काय 2 मिनिटात तयार होणारी गोष्ट नाही. यासाठी वेळ लागतो, थोडा पेशन्सही आपण ठेवला पाहिजे. परंतु सातत्यपूर्ण प्रयत्नाने तुम्ही नकारात्मक विचारांना अधिक सकारात्मक विचारांमध्ये बदलू शकता. नंबर 3, एक पॉझिटिव्ह सकाळची रुटीन तयार करा. मित्रांनो, आपली जी थिंकिंग असते ती सकाळी पहाटे उठण्यापासून त्याची सुरुवात होते. त्यामुळे आपले मॉर्निंग रुटीन हे जर पॉझिटिव्ह असेल तर त्याचा फायदा हा नक्की आपल्याला होतो. तर तुम्ही या मॉर्निंग रुटीनमध्ये कशा पद्धतीने पॉझिटिव्हिटी आणू शकता हे पाहूयात. मित्रांनो, एक 7 ते 8 तासांची झोप घेतल्याने आपल्या बॉडीला चांगली रेस्ट मिळते आणि आपला ब्रेन जास्त ॲक्टिव्ह होतो. आपल्यापैकी खूप जण जाग यावी यासाठी एक प्रकारचे मोठे आवाज असलेले अलार्म लावतात. तसे न करता एक शांत प्रकारची रिंगटोन लावा. त्यामुळे एक स्मूथ आवाज आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचेल व शांत माइंडसेटने आपण उठाल व त्यामुळे आपले माइंड ही पॉझिटिव्ह राहील. आणि सोबतच एक्सरसाइज करण्यास म्हणजे व्यायाम करण्यास विसरू नका, कारण व्यायाम केल्याने आपल्या शरीरामध्ये जो ब्लड फ्लो रक्तप्रवाह असतो तो व्यवस्थित होतो आणि त्यामुळे आपल्या मूडला एक प्रकारे बूस्ट मिळते. त्यासाठी तुम्ही योगासने करू शकता, ध्यानधारणा करू शकता किंवा जिममध्ये व्यायाम करू शकता. तुम्हाला ज्या प्रकारचे व्यायाम जमते त्या पद्धतीने तुम्ही करत जावा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय खातो या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. आपण सकाळी हेल्दी ब्रेकफास्ट खाल्ले पाहिजे, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मिनरल्स व विटॅमिन्स भेटतील. या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. असे फूड्स आपण खाल्ले पाहिजे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे आवडते त्या प्रकारची पुस्तके वाचा, गाणी ऐका किंवा आपला टाईम चांगल्या मित्रांसोबत घालवा. नंबर 4, आपल्यासोबत एक डायरी ठेवत जा. त्या डायरीमध्ये तुम्ही तुमचे थॉट्स लिहित जा. तुम्हाला थोड्या दिवसांनी कळायला लागेल की माझी थिंकिंग कशा पद्धतीची आहे. नंतर त्यावर तुम्ही ते वाचून तुम्ही त्यावर काम करू शकाल. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह थॉट्स ओळखणे अगदी सोपे होईल. आणि अत्यंत महत्त्वाची शेवटची टिप नंबर 5. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की प्रॅक्टिसशिवाय काहीच होत नाही. त्यामुळे नकारात्मक विचार रिप्लेस करण्यासाठी प्रॅक्टिस लागते. तुम्ही ते जितके जास्त कराल तितके तुमच्या ब्रेनमध्ये एक प्रकारचे पॉझिटिव्ह पॅटर्न तयार होईल आणि अधिक सकारात्मक मानसिकता विकसित करणे सोपे होईल. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवता. नकारात्मकतेला सकारात्मकतेने बदलून तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता आणि तुमचे एकंदर कल्याण करू शकता. मित्रांनो, एक सुंदर असा अमेरिकन ॲक्ट्रेसचा एक सुविचार आहे, यू ओनली लिव्ह वन्स बट इफ यू डू इट राईट वन्स इज एनफ. म्हणजे तुम्ही फक्त एकदा जगता, पण जर तुम्ही ते बरोबर केले तर एकदा जगणे पुरेसे आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. या 5 टिप्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. लाईक, शेअर आणि महत्त्वाचे सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आठवणीने करा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.